आवाज दमदार आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुनील दादा पाटील अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा खानापूर तालुका. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर आम्ही दिवाळी आणि दसरा कोणाचाही गोड होऊ देणार नाही. एफआरपीचे तुकडे आम्ही कधीही सहन करणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. मराठवाडा आणि विदर्भात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारने तातडीने पंचनामे करून मदत दिली पाहिजे. दिवाळी आणि दसरा हे दोनही सण तोंडावर आले आहेत. शेतकऱ्यांच्याकडे पैसे नाही, पण दुर्दैव आहे की पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात आलेल्या महापुराला 2.5 महिने उलटले तरी अद्याप मदत मिळालेली नाही. आता तरी सरकारने तातडीने मदत द्यावी, अन्यथा आम्ही बघणार नाही की कोणाची दिवाळी आणि कोणाचा दसरा हे दोन्ही सण आम्ही गोड होऊ देणार नाही. शेतकऱ्याला मदतीची गरज आहे. ही वेळ राजकारण करण्याची नाही. शेतकऱ्याला केंद्र आणि राज्य सरकारच्या भांडणात रस नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे एकमेकांवर ढकलत आहेत. केंद्राने सुद्धा तातडीने पथके पाठवणे आवश्यक होते, मात्र तसं झालेलं नाही. हजारो कोटी रुपये केंद्राच्या आपत्तीमध्ये पडून आहेत. जर तातडीची मदत मिळाली नाही तर शेतकरी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. राज्य आणि केंद्रातील नेत्यांना आम्ही बघून घेऊ. एफआरपीचे तुकडे आम्ही कधीही सहन करणार नाही, कारण तो आमचा कायदेशीर अधिकार आहे. नीतिमूल्य आयोग असो किंवा कृषी मूल्य आयोग असो, त्यांना अधिकार नसताना निव्वळ साखर कारखानदाराचे लांगूल चालन करण्यासाठी अशा प्रकारच्या शिफारसी केलेल्या आहेत. देशातील सगळ्याच राजकीय पक्षांनी ऊस उत्पादक शेतकऱ्याला फसवायचा घाट घातलेला आहे, कारण केंद्रात भाजप आणि राज्यात शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे सरकार आहे. एरवी हे एकमेकांना बघून घेण्याची भाषा जरी करत असले तरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या एफआरपीचे तुकडे करण्याचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी हे एकत्र येतात. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा संघर्ष आम्ही स्वतः लढण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारनं तातडीनं मदत द्यावी, कारण दिवाळी आणि दसरा दोन्ही सण तोंडावर आहेत. आधीच शेतकऱ्यांच्याकडे पैसे नाहीत, उत्पन्न घटलेलं आहे. महापूर आणि अतिवृष्टीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचं झालेलं आहे, ऊसाचं झालेलं आहे, कपाशीचं झालेलं आहे, भुईमुग उडीद सगळ्या प्रकारच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान न पेलवणारं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये रब्बी पिकाचं जर नियोजन करायचं असेल तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा आहे. परंतु दुर्दैव असं की पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पूर येऊन आज जवळ 2.5 महिने झाले तरी अजूनही सरकारची मदत नाही. किमान आता तरी शेतकऱ्यांना मदत करा, कारण आता मराठवाड्यात नुकसान झालेलं आहे, विदर्भामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि हे जर होणार नसेल आणि आमचा दसरासुद्धा असा शिमग्यातच गेला तर मग मात्र दिवाळी कोणाची आम्ही गोड होऊन देणार नाही, हे याचं भान सरकारनं ठेवावं. एफआरपीचे तुकडे आम्ही कदापि सहन करणार नाही, कारण तो आमचा कायदेशीर अधिकार आहे. नीती आयोग असो किंवा कृषी मूल्य आयोग असो, त्यांना अधिकार नसताना केवळ साखर कारखानदारांचं लांगून चालन करण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या शिफारसी केलेल्या आहेत. आणि देशातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फसवायचा घाट घातलेला आहे, कारण केंद्रात भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेवर आहेत. आणि या सगळ्यांचं जरी एरवी एकमेकाला बघून घेण्याची किंवा तुरुंगात टाकण्याची भाषा असते, परंतु ऊस उत्पादकांचे एफआरपीचे तुकडे करण्याच्या बाबतीत मात्र या सगळ्यांचं एकमत आहे. आणि म्हणून आता आमचा हा ऊस उत्पादकांचा जो संघर्ष आहे तो आम्ही स्वतः स्वतः लढायचं ठरवलेला आहे.